हाऊ टू यूज व्हॉट्सअप ग्रुप व्हिडिओ कॉल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अध्ययन करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप कॉलचा कसा वापर करणार आहोत हे शिकणार आहोत. चला प्रत्यक्ष त्याचं प्रात्यक्षिक घेऊया. नमस्कार मित्रांनो, शाळा बंद शिक्षण सुरू या उपक्रमांतर्गत आपण विद्यार्थ्यांची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी वेगवेगळे माध्यम शोधत असतो. या माध्यमातलाच एक भाग म्हणजे व्हॉट्सअप कॉलिंग याविषयी मी तुम्हाला माहिती देत आहे. आपण या व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष अभ्यास पाहू शकतो, अभ्यास तपासू शकतो. तर चला पाहूया आपण विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप कॉलिंग करून. आता मी इथे एक विद्यार्थ्याचं नाव सर्च करेल. सर्च केल्यावर आता मी त्या विद्यार्थ्याला फोन करेल. आता हा फोन त्यांना जात आहे, मुलांना आता रिंग जात आहे. हॅलो, हां श्रेया. श्रेया हां श्रेया मराठी एक मिनटं. श्रेया मराठीचं पुस्तक काढून ठेव बेटा, मी दुसऱ्याला फोन करतो तोपर्यंत. हा मीटिंग नंतर सुरू होईल, आता कॉल चालू आहे. फक्त मराठीचं पुस्तक काढून ठेवा, मी दुसऱ्या फोन करतो. मराठीचं काढून ठेवा. हो लगेच काढ. तिथं प्लसच्या चिन्हावरती क्लिक करून दुसऱ्या विद्यार्थ्यांचं नाव आता सर्च करेल. विद्यार्थ्याचं नाव सर्च केल्यानंतर मी आता त्या पालकांना फोन करणार आहे. ही रिंग त्या पालकांना जात आहे. संपर्क होईपर्यंत मी या पहिल्या पालकांशी बोलत आहे. हॅलो, हा समाधान बोल. आवाज येतोय ना? हा, आता मराठीचं पुस्तक आणलं का त्यांच्याजवळ? हा, मी आणखी एक कॉल जोडतो, नंतर मग आपण बोलू त्याच्यावर. एक कॉल जोडतो परत. आता पुन्हा वरती जे प्लसचं चिन्ह आहे त्याला क्लिक करून मी आता तिसरा नंबर आहे तिथं जोडत आहे. तिसऱ्या नंबरला मी आता श्रेया आज कोणता धडा वाचायला लावला होता? तिसऱ्या नंबरला रिंग जात असतानाच मी आता कोणता पाठ वाचायला होता आहे. वाचला का मग तू? हॅलो साई. साई हे बघा, आपण आता 3 मुलं आलो आहेत, साई, साईश आणि श्रेया, बरं का. आता पहिल्यांदा मला तिघांनी पुस्तक खाली ठेवा. श्रेया तू पुस्तक काढ. आता पुस्तकात मी माझा कॅमेरा ऑन करतो, माझा पुस्तकातला. श्रेया वाचा, सुरुवात कर बघू. दोघांनी बोटं ठेवायचे. आता श्रेया सुरू कर. श्रेया तू 2 ओळी वाचायचे पहिल्यांदा पटकन, नंतर साईश वाचेल. या पद्धतीने बॅक कॅमेरा आपण ओपन करून पुस्तकावर तो धरायचा आणि एक विद्यार्थी पुस्तकातून वाचन करेल व त्याच्या मागे 2 विद्यार्थी वाचन करतील. असा प्रत्यक्ष लाईव्ह अभ्यास आपण व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे करू शकतो. हे अतिशय प्रभावी असं माध्यम आहे. विद्यार्थ्यांना समोरासमोर अभ्यास करण्याची संधी दिली जाते. एकत्र 3 मुलांना घेऊन आपण छान पद्धतीने अभ्यास करू शकतो. विद्यार्थी, शिक्षक आणि विद्यार्थी अशा आंतरक्रिया याच्यामुळे घडून येत असतात. मला खात्री आहे या व्हॉट्सअप कॉलिंगचा आपण सुद्धा फायदा घेणार आणि विद्यार्थ्यांचा अभ्यासासाठी आपण प्रभावी वापर करणार. धन्यवाद.